नमस्कार मंडळी, कसे सगळे बरे आहेत ना? तर आपल्या लाडक्या बाप्पाचं आज विसर्जन आहे. गणेश गल्लीतला गणपती पहिला निघालेला आहे, तो लवकर निघतो. नंतर तेजू काय निघतो, लालबागचा राजा निघतो. तर आपण व्हिडिओमध्ये सर्वच गणपती दाखवणार आहेत. गणेश गल्लीतला आता पहिला दाखवणार गणपती, नंतर तेजू काय, लालबाग, असे भरपूर विसर्जन होणार आहेत आज गणपती. तर आपण लालबाग नगरीमध्ये आपण जेवढे गणपती दाखवण्यात येतील तेवढे आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर लवकर जाऊया आणि व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओमध्ये नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर आपण जाऊया, एन्जॉय करूया, फुल धमाल करूया. भाष्य आम्ही आता करतोच, बाकी मित्रांची वेळ पाहिजे.
वाट पाहत असतात. म्हणूनच आपण सर्व गणेश भक्तांनी सहकार्य करायचं डॉक्टर मित्र मंडळाला विठ्ठल सदन भाडेकरी संघाच्या वतीनं प्रमुखांचा धन्यवाद. बिल्डिंग उत्सव मंडळाच्या पुष्पवृत्तीचा मान घेण्यासाठी बिल्डिंग उत्सव मंडळाच्या रंगमंचावर येत आहे. भाविकांनी त्यासाठी जागा करून द्यावी. भाविकांनी थोडं लांब उभे राहावं. भाविकांनी थोडं लांब उभे राहावं. मुंबईचा काही नंबर अत्यंत सुंदर